आई चैनल नव नवीन वीडियो पाने साथी आई चैनल ला सब्सक्राइब करा। शेवट तो भला माझा बहू गोड झाला, आलो निजाचा माहेरा भेटी रखो माईचा बरा। परिहार झाला अवघ्या दुखाचा मागिला, आलो निजाचा माहेरा भेटी रखो माईचा वरा। तुका म्हणे वाणी, तुका म्हणे वाणी, गेली आता घेऊ धनी, आलो निजाचा माहेरा भेटी रखो माईचा बरा। विठाला विठाला समचरण सरोजम चंद्र नीलाम बुदाभम जगन निहित पानी मंडनम मंडनानाम तरुण तुलसी माला कंदनम कंज नित्रम सदय धवल हस्तम विठलम चिंतयामि। नमो विठला राजिया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञान गंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा। पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन, पांडुरंगा करो प्रथम नमन। दूसरे चरण संतनिया, चरण संतनिया, दूसरे चरण संतिया, दूसरे चरण संतिया, दूसरे चरण संतिया, दूसरे चरण संतिया, गंज गोपाला रे कते सामिदार, गंज गोपाला रे कते सामिदार। पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरी चरण संतांच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका। नागेंद्र हराय त्रिलोचनाय भस्मांगरागाय महेश्वराय नित्याय शुद्धाय दिगंबराय तस्मै नकाराय नमः शिवाय। लोकाभिरामं रणरङ्गधीरं राजीवरित्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरन्तं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। श्रीगुरुचरण सरोज रज निज मनु मुकुर सुधारी, भरणौ रघुबर बिमल जसु जो दायक फलचारी। बुद्धिहीन तनु जानिके सुमिरो पवन कुमार, नमो ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा नमो नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा, नमो ज्ञानेश्वरा।
ज्ञानेश्वरा नमो ज्ञानेश्वरा। म्हणतात महाराज शेवट तो भला माझा बहू गोड झाला। आजच्या पवित्र कीर्तनासाठी घेतलेला अभंग श्रीमंत श्री जगद्गुरु तुकोबाराया त्यांचा चार चरणाचा अभंग आहे। सज्जना हो, माणसाचं जीवन जिवंतपणे कसं गोड करावं असं जगद्गुरु तुकोबाराया आजच्या अभंगामध्ये सांगतात। महाराज म्हणतात शेवट तो भला माझा बहू गोड झाला। बाबा हो, माझा जो असणारा शेवट असणारा माझा बहू गोड झाला। कारण महाराज म्हणतात आलो निजाच्या माहेरा बेटी रपुमाईच्या वरा। शेवट ज्यांचा ज्यांचा गोड झाला सज्जन हो, साधू संतांचा शेवट गोड होतो, आपलाही गोड होतो। पण आपण गोड होण्यासाठी त्याला सुरुवातीला परमहात्म्याचं नामचिंतन करावं लागतं, परमहात्म्याची संगत धरावी लागते, साधू संतांची संगत धरावी लागते। असो कीर्तनाला प्रारंभ करण्यापूर्वी थोडासा परिहार, तो म्हणजे असा कैलासवाशी निवृत्ती लक्ष्मणराव पाठणकर यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाचा आलेला योग आहे। राहिलेल्या वेळामध्ये आपण प्रभूचं चिंतन करण्याचा प्रयत्न करू। विठाला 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 विठाला। काय म्हणतात महाराज, शेवट तो भला माझा बहू गोड झाला। सज्जन हो, जीवन जगत असताना महाराज सांगतात बाबा राम राम म्हणता जावो माझा प्राण हिची कृपा दान देगा देवा। विचार जर केलं तर सर्वात सुखी असणारा परमात्मा आहे। कारण या ठिकाणी सर्वजण दुःखी आहेत महाराज, आपण प्रत्येक जण दुःखी आहोत। या ठिकाणावरून तर आपल्याला प्रत्येकाला जायचं आहे, यात शंका नाही। पण विचार करत असताना प्रत्येक जण दुःखी आहे, ऐका। जो देखे सो दुखिया बाबा, जो देखे सो दुखिया बाबा, सुखिया कोई नहीं रे। राजा दुखिया प्रजा दुखिया, राजा दुखिया प्रजा दुखिया, दुखिया धन बैरागी। कोणीच नाही महाराज, कारण या ठिकाणी प्रत्येक जण दुःखी आहे। पर दुःखातून जर आपल्याला मोकळं व्हायचं असेल तर त्या पंढरीच्या परमहात्म्याचं आपल्याला चिंतन करावं लागेल। सज्जना हो, साधू संतांचं जे जीवन आहे ते साधू संतांनी आपला शेवट गोड करण्याकरता प्रत्येकाने महाराज तुकोबारायच्या जीवनामध्ये तुकोबारायाने कामावर विजय मिळवला, तुकोबारायाने क्रोधावर विजय मिळवला। प्रत्येक साधू संतांनी विचार करत असताना प्रत्येक इंद्रियावर विजय मिळवला। कारण इंद्रियाचे धनी आम्ही झालो गोसाई। प्रत्येक नामचिंतन करत असताना साधू संतांनी त्या कामावर क्रोधावर विजय मिळवला। अरे देह घालवायचा असेल, शेवटचा गोड करून घ्यायचा असेल, देशासाठी अर्पण करा। देशासाठी जर तुम्ही अर्पण करत असाल महाराज तर खरोखर त्यासाठीही आपला दिवस गोड झाला असं म्हणायला काही हरकत नाही। असो महाराज काय म्हणतात बघा, बाबा माझा शेवट गोड झाला। हो, कशामुळे गोड झाला? महाराज म्हणतात बाबा आलो निजाच्या माहेरा। ज्यावेळेला माहेराला आलो, पंढरपूरला आल्यानंतर माझा दिवस गोड झाला। कारण त्या ठिकाणी बघितल्यानंतर जम्बू यादिका माझी एक पंढरपूर गाव गा। ऐका महाराज म्हणतात जम्बू या दीपा माझी एक पंढरपूर गाव गा, धर्माचे नगर देखा विठू पाटील त्याचे नाव गा। चला जाऊ तया गावा काही भोजन मागावया। महाराज म्हणतात आलो निजाच्या माहेरा भेटी रपुमाईच्या वरा। बर महाराज कळालं, पुढे काय झालं महाराज, यानंतर तुम्हाला अनुभव काय आला? त्यावेळी महाराज म्हणतात परिहार झाला अवघ्या दुःखाचा मागिला। आतापर्यंत जे दुःख होतं बाबा, आतापर्यंत जे माझ्या माग दुःख होतं
जे दुखामध्ये मी होतो त्या सर्व दुखाचा नाश झाला, परिहार झाला अवघ्या दुखाचा मागिला. तुकाराम महाराज म्हणतात बाबा तू का म्हणे वाणी गेली आता घेऊ धनी. महाराज म्हणतात बाबा या ठिकाणी आता तुझ्याच नाम चिंतन करायचंय, सतत तुझ्याच नाम चिंतनाने माझा शेवटचा असणारा गोड व्हावा असा अभंगाचा सरळ सरळ भाव अर्थ आहे. विठ्ठल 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 विठ्ठल. असो सज्जन हो जीवन जगत असताना साधू संतांसारखं आपलं जीवन असावं. बघा काय जगद्गुरु तुकोबारायचे दिवस होते, तुकोबाराय म्हणतात याजसाठी केला होता अट्टहास शेवटचा दिस गोड भावा. महाराज म्हणतात बाबा आतापर्यंत जो परमार्थ केलाय, आतापर्यंत जी भक्ती केली आहे ती आतापर्यंत जो परमार्थ मी केलाय कशासाठी केलाय, याच साठी केला होता अट्टहास कारण माझा शेवटचा दिस गोड व्हावा असं साधू संतांना वाटतंय. म्हणून साधू संतांचे जीवन आहे, साधू संतांना बघत असताना साधू संतांनी आपलं आयुष्य परमात्म्याच्या चिंतनामध्ये या ठिकाणी समर्पित केलं. विठ्ठल विठ्ठल माणसाचा जर शेवट गोड करून घ्यायचा असेल तर त्याला काय करावं लागेल ऐका ऐका. माणसाचा शेवट गोड करून घ्यायचा असेल महाराज त्याला एक पर्याय आहे ते म्हणजे परमात्म्याचं नामचिंतन. परमात्म्याच्या नामचिंतनाने काही होतं महाराज नाम घेता वाया गेला ऐसा कोणी आए किला ऐसा कोणी आए किला ऐसा कोणी आए किला नाम घेता वाया गेला ऐसा कोणी आए किला ऐसा कोणी आए घेता वाया गेला ऐसा कोणी ऐकिला. नामाने प्रत्येकांचा उद्धार झालेला आहे महाराज म्हणून देशासाठी जीवन जगा. अरे देशासाठी मरण आलं तरी चालेल परंतु अशी जीवनामध्ये जर कोणी म्हणत असेल देशासाठी माझा जीवन या ठिकाणी देह जावा तर खरोखर त्याला जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात बाबा खरोखर तुझा शेवटचा दिवस गोड झालेला आहे कारण तू देशासाठी प्राण सोडलास. Hey!
माझ्यासाठी ज्यांनी काम केलं त्यांनी म्हणावं माझा दिवस असणारा माझा शेवट गोड भावा. साधू संतांनी म्हणावं माझा शेवट गोड झाला. जगद्गुरु तुकोबाऱ्यावर अनेक प्रसंग आले. ज्यावेळी जगद्गुरु तुकोबाऱ्याकडे महाराज स्त्रीला पाठवण्यात आलं त्यावेळी जगद्गुरु तुकोबाऱ्या म्हणतात काय म्हणतात ऐका. महाराज म्हणतात जाईव तू माते न करी सायास आम्ही विष्णुदास कैसे न हो. महाराज म्हणतात बाबा मी काम जिंकला मी क्रोध सुद्धा जिंकला. ज्यावेळी तुकोबाऱ्याला गाढवावर बसून दिंड काढण्यात आली तरी सुद्धा जगद्गुरु तुकोबाऱ्यांनी काहीच म्हटलं नाही. म्हणून बघा म्हणून काम जिंकला क्रोध जिंकला. क्रोध असणारा साधू संतांनी जिंकावा. जिंकत असताना प्रत्येकाने महाराज या साधू संत आहेत जगद्गुरु तुकोबाऱ्या भंडाऱ्या डोंगरावर जावं परमहात्म्याचं नाम चिंतन करावं. प्रत्येक महाराज वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे पक्षी सुस्वरे आळमिती. जगद्गुरु तुकोबाऱ्या म्हणतात बाबा अरे आल्यानंतर प्रत्येकाला या ठिकाणाहून प्रत्येक जणाला जायचं आहे. या ठिकाणी कोणीही सुद्धा राहणार नाही. म्हणून महाराज म्हणतात देह जाणार जाणार देह जाणार जाणार देह जाणार जाणार देह जाणार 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 त्या शिकाळोबा खाणार. महाराज म्हणतात बाबा अखिल गुण निधान रुक्मिणी प्राण संजीवन जगदाधार पंढरीश परमात्मा. अरे ज्याच्या सत्तेवर आपण चालतोय ज्याच्या सत्तेवर आपण बोलतोय प्रत्येक जण महाराज ज्याच्या सत्तेवर आज आपण या ठिकाणी उभा आहोत ज्याच्यासाठी कीर्तन या ठिकाणी आहे खरोखर महाराज या ठिकाणी तो सुद्धा परमात्मा असणारा परमात्मा सुद्धा खरोखर वाटत असेल कैलासवासी निवृत्तीराव असणारे लक्ष्मणराव पाटणकर साहेबांना. काय सुंदर माझ्या मुलांनी माझ्या मुलींनी सर्व माझ्या घरच्यांनी किती सुंदर कार्यक्रम ठेवलाय आज पंढरपूर माझ्या घरासमोर केलंय असा आनंद वाटतो असतो. म्हणून महाराज खरोखर विचार करत असताना परमात्म्याचं नाम चिंतन करत असताना सज्जना हो कधीही आई वडील गेल्यानंतर त्यांची पुण्यतिथी करावी. पुण्यतिथी कोणाची होत असते ऐका. अरे पुण्यवानाची पुण्यतिथी होत असते. आजकाल विचार केला तर पुण्यतिथीला भजन करायला सुद्धा माणसं कोणी कोणी तयार नाहीत सज्जना हो. मग त्याला महाराज म्हणतात बाबा
अरे विचार करत असताना महाराज म्हणतात परमात्म्याचं नाम चिंतन करा, कारण जर त्या परमात्म्याचं जर नाम चिंतन जर आपण करत नसाल तर आपला या ठिकाणी देह वाया गेला, देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो। बघा काय साधू संतांचं जीवन होतं महाराज, जगद्गुरु तुकोबाऱ्या असतील, संत गुरुबा काका असतील, प्रत्येक साधू संतांनी आपला देह परमात्म्यासाठी समर्पित केला, म्हणून त्यांनी म्हणावं देह जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भावो। जगातील अनेक परमात्म्याचं नाम चिंतन करणारा तोही, सगळेजण आपण ज्या परमात्म्याचं नाम चिंतन करतो तो सुद्धा परमात्मा, त्या परमात्म्याला सुद्धा या ठिकाणी अवतार बदलावं लागतं महाराज। कारण ऐका, येते नाही बुरे आले अवतार, येते नाही बुरे आले अवतारे, केरते अमर जीव किती हो, इरते पामर जीव किती। या ठिकाणी कुणाला सुद्धा सोडलं नाही महाराज काळाने, प्रत्येकाला महाराज काळानं ग्रासलेलं आहे। म्हणून सज्जन हो ऐका, अरे क्षण भंगूर नाही बर बसा, थोडा माया क्षण भंगूर नाही बर बसा, थोडा माया आशा आईन तरे मला पडेल फासा, पुढे उजाड थोडा आहे महाराज म्हणतात बाबा क्षण भंगूर नाही भरबसा। बघा गेली 2 वर्षाचा काळ असा गेला महाराज, ज्या काळामध्ये कोणी सुद्धा विचार सुद्धा केला नव्हता गुरुजी, कोणी सुद्धा विचार केला नव्हता का नाही मला जायचंय बाबा या ठिकाणाहून आपल्याला थोडी दिवसच राहायचंय असा प्रत्येक कोणी सुद्धा विचार केला नव्हता। त्यांनी त्यांना सुद्धा मारा क्षणाचा माणसाचा भरोसा नाही। अहो एखाद्याच्या घरून आपण जर चहा घेऊन जर पुढच्या घरापर्यंत आलोत आणि आल्यानंतर त्या माणसाचा महाराज फोन येत असतो आपल्याला, अहो या ठिकाणची आत्ता तुम्हाला जी बोललेले आहेत ना त्यांचा देह या ठिकाणी गेलेला आहे। म्हणून पहा विचार करा, अरे आल्यानंतर देह कशासाठी आपण या देवानी कशाला दिलाय, देवे दिला दे हा भजना गोमाता, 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 हरिमुखी गाता भजन गोमाता।
ऐसा सुख सोहळा स्वर्गी नाही म्हणून स्वर्गाचे सुद्धा स्वर्गातील लोक सुद्धा म्हणतात स्वर्गीचे अमर इति दाती देवा मृत्युलोकी हवा जन्मामा मृत्युलोकी हवा जन्मामा मृत्युलोकी हवा जन्मामा स्वर्गीचे अमर इति दाती देवा मृत्युलोकी हवा जन्मामा मृत्युलोकी हवा बड़ी रे है कने वा तर आनंद महाराज भजना मध्ये कारण नाचु कीर्तनाचे रंगी ज्ञान दीपला मोजगी आमच्या आळंदीच्या वारी मधून येत असताना सासवडच्या घाटामधून महाराज म्हातारी माणसं सुद्धा ज्यावेळी नाचत असतात अगो ऐका या माणसाचं वय 80 आहे तो 80 वयाचा असणारा म्हातारा आजोबा तो सुद्धा आजोबा महाराज असा नाचतो कि जसं की तो 20 वर्षाचा नाचो कीर्तनाचे रंगी नाचो कीर्तनाचे हरी बोल नाचो रंगी नाचो कीर्तनाचे रंगी काय वर्णन करावं तुमचं माझ्यासारख्या पांबरानं तुमचं वर्णन व्हावं का नाही महाराज एक एकाहून बळी रे आणि खरोखर कीर्तनामध्ये आल्यानंतर जो मनाभावातून महाराज परमात्म्याची सेवा करतो तीच सेवा परमात्म्याला आवडत असते कारण भजन ते उंगळवाणी नरका जाणे ना महाराजांची अनेक प्रमाण आहेत भजन करत असताना कारण अनेक प्रमाण सांगत असताना महाराजांनी सांगितलं बघा आता येईल तेने गावे गाता येईल तेने गावे एर हरी हरी म्हणावे एखाद्याला गायन करता येत असेल त्यांनी अगदी आनंदाने परमात्म्याचं चिंतन करावं महाराज कारण याच्यासारखा आनंद बाकी दुसरीकडे आनंद तेथेचा मुक्तीया शिवाचा मुक्तीया शिवाचा आनंद तेथेचा आनंद तेथेचा मुक्तीया शिवाचा विठ्ठल रघुमाई पाहू नाचत गिना जाऊ रे
विठ्ठल रुक्मिणी पाहू। महाराज म्हणतात बाबा नाचत पंढरपूरला जाऊ का असणारा सुद्धा तो त्या ठिकाणी त्याला सुद्धा ऐकू येतो। भैरी ऐकते ऐकाने भैरा सुद्धा त्या ठिकाणी ऐकू शकतो अशी परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये असणारी ताकद आहे। म्हणून महाराज म्हणतात तुटे भवरोग संचित क्रिया मान भोग ऐशे विठोबाचे नाम उच्चारिता खंडे जन्म। साधू संतांच्या जीवनामध्ये सज्जन हो शेवट गोड करण्यासाठी अनेक प्रयत्न अनेक त्रास साधू संतांवर आले। ज्यावेळी जगद्गुरु तुकोबारायचे असणारे 14 टाळकरी होते महाराज, त्या टाळकऱ्यापैकी एक टाळकरी असणारे शिवबा कासार ऐका ने, ज्या शिवबा कासारांच्या महाराज जगद्गुरु तुकोबारायसोबत सतत राहायचे, परमात्म्याचं नाम चिंतन करायचं। महाराज त्यांच्या पत्नीला वाटलं की बाबा जगद्गुरु तुकोबारायांनी तर संपूर्ण असणार धन दौलत संपूर्ण इंद्रायणीमध्ये टाकून दिली आणि आपला मोकळा बाबा होऊन पण परमात्म्याचं नाम चिंतन करत अनेक गावामध्ये राहावं। कारण तुकोबाराय म्हणतात बाबा आम्ही सदैव सुडके आमच्या जवळ यायला चोर सुद्धा घाबरतो कारण जाऊ पुढती भिके कुत्री अशी अवस्था तुकोबारायांची होती। परमात्म्याचं नाम म्हणून महाराज शिवा कासाराच्या पत्नीनं ठरवलं बघा माझे मालक सुद्धा तुकोबारायासोबत चाललेले आहेत। पण एक दिवशीचा प्रसंग आहे, रोज जर ते शिवा कासार महाराज आमच्या तुकोबारायासोबत जर जात असतील तर माझाही संसार कसा होईल सांगता येणार नाही। म्हणून शिवा कासाराच्या पत्नीनं महाराज सांगितलं अहो ऐका तुम्ही म्हणताना तुकोबाराया माझे गुरु आहेत, तुकोबाराया माझे देव आहेत, तुकोबारायासारखा संत नाही, संत कुणाला म्हणावं, साधू कुणाला म्हणावं, संत कुणाला म्हणावं ऐका। हरी तेची संत तेची संत ज्यांचा हित विठ्ठली, संत याला म्हणतात सज्जन हो त्याच्या मुखामध्ये सतत विठ्ठलाचं नामचिंतन आहे। विठ्ठलाच्या नामचिंतनाशिवाय तो बाकी काही सुद्धा कुठलंच चिंतन करत नाही, त्याला संत म्हणा। वैर महाराज विचार केल्यानंतर साधू कुणाला म्हणावं, साधू कुणाला म्हणावं म्हटल्यानंतर क्षमा शांती ते देवाची बसती त्याला संत म्हणा, साधू कुणाला म्हणावं ऐका। जे कारंजले गाजले त्यासे मने जो आपुले, रंजलेल्या गांजल्याचा उद्धार करणाऱ्याला साधू म्हणा। अहो साधू कुणाला म्हणावं, जे जवळ करतात महाराज रंजलेल्या गांजलेला त्यांचा उद्धार करणाऱ्याला साधू म्हणावं। म्हणून महाराज जगद्गुरु तुकोबाराया सुद्धा म्हणतात बघा विचार करत असताना संत। आजकाल कलियुगामध्ये जर विचार लागला, विचार जर करायचा म्हटला तर महाराज कसं आहे महाराज ऐका, अंगा लावून यारा डोळे म्हणून साधू जगी विटंबना बाबू। पूर्वीच्या कविता पूर्वीचे काळ महाराज खूप सुंदर व्हायचं, पूर्वीचं जीवन काय होतं बघा किती सुंदर कविता होती। आम्ही शाळेमध्ये असताना खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे ऐका ना किती सुंदर
सुंदर आमचे गुरुजी या ठिकाणी शिक्षक या ठिकाणी आलेले आहेत हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज. असो आज विशेष असं वाचणं असणार सर्वच मोठी मोठी माणसं या ठिकाणी कीर्तनाला आलेली आहेत. असो सज्जन आहो म्हणून मी काय सांगत होतो कविता फार जुन्या आणि जुन्या जुनं ते ओल्ड इज गोल्ड आहे का नाही ओल्ड इज गोल्ड कारण जुनं ते सोनं महाराज. आजकाल काय आज काहीच राहिलं नाही महाराज आजकाल काही सुद्धा नाही कारण जुन्या कविता फार सुंदर व्हायच्या किती सुंदर सुंदर कविता राहायच्या. बघा आज एका वडिलांच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्ही आलेला आहात म्हणून सांगतो ज्यावेळी माझ्या शाळेमध्ये असताना मला कविता होती किती सुंदर कविता व्हायची ऐका. शेतामधी माझी खोप तिला बुराट्याची झाप तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. काय काय अवस्था होती बघा. शेतामधी माझी खोप तिला बोरा त्याची झाप तिथे राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. अंगावर काय आहे त्याची ऐका. लेतो अंगावर चिमड्या खातो मिरची भाकर. आजकाल राहिलं नाही महाराज असा जीवन असतं खरोखर बापासारखं प्रेम या जगामध्ये आपल्याला कोणीच करू शकत नाही ऐका. रे प्रत्येक आईला वाटतं माझा मुलगा मोठा व्हावा त्याच्यासाठी ती आई कष्ट करते परंतु आई म्हणते बाळा रे तुला मोठं व्हायचंय चांगले संस्कार आई देऊ शकते परंतु बाप असणारा किती संस्कार जर झाले संस्कार झाल्यानंतर नोकरी करत असताना महाराज जर काही चार पैसे कमी पडले तर त्या बापाला पुरविता असणारे काही कमी पडले पैसे तर त्या बापाला द्यावे लागतात हे का नाही. म्हणून बापाचं जे जीवन आहे त्या बापासारखं या ठिकाणी कोणी सुद्धा महाराज चांगला मुलाचं चांगलं व्हावं मुलीचं चांगलं व्हावं असं म्हणणारा बाप कुठेतरी आपण विसरलेला आहोत महाराज. म्हणून बापाची सेवा करा आई वडिलांची सेवा करा फार सुंदर भाव आहेत बघा ऐका. विसरू नको रे आई बापाला विसरू नको रे आई बापाला झिजविली त्याने काया काया झिजवून तुझ्या शिरावर धरली सुखाची छाया रेड्या मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया मिळणार नाही पुन्हा आई बापाची माया. ऐका अरे तुला मिळेल बंगला गाडी शेती बाडी नोकर माडी आई बाप मिळणार नाही याची जाण राहू दे थोडी. जगामध्ये पैशाने सर्व मिळेल दादा ऐका. ज्यावेळी महाराज महाराज ज्यावेळी बायकोच असेल मुलाच असेल सर्वच महाराज या ठिकाणी नाते भेटतील. बघा एखाद्याची पत्नी गेली तर महाराज तो दुसरी पत्नी करू शकतो परंतु आई वडील पुन्हा भेटणार नाहीत. बघा किती सुंदर आहे जीवन बघत असताना कुठेतरी आई वडिलांची सेवा करा सत्य नीतीने माणसानं जीवन जगावं बाकी काहीच लागत नाही. माणसं म्हणतात महाराज काय करायचंय काय कमी आहे आम्हाला संपूर्ण धन दौलत आहे परंतु सावता महाराज म्हणतात हरी समयासी सादर भावे. अरे ऐका आजही काही मुली काही महाराज मुलं आज बापाला बोलत नाहीत दादा ऐका. अरे आजही काही मुलं आपल्या आई बापाला बोलत नाहीत. बघा अहो तुम्ही लहान होतात ज्यावेळी एवढे एवढे होतात ना त्यावेळी त्या आई बापानं आपल्याला हे जग दाखवलंय. ज्यावेळी आई बापानं जगच दाखवलं नसतं तर आपण राहिलो असतो का. कुठेतरी विचार केला पाहिजे कारण स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. तीन जगाचा जर स्वामी असेल किती तीन जगाचा जरी स्वामी असेल दादा तरी सुद्धा आई विना भिकारी आहे. म्हणून आई वडिलांची सेवा करा बाकी जीवनामध्ये काहीच लागत नाही. बघा परमहात्म्याचं नामचिंतन करत असताना ज्या भक्त पुंडलिकानं काय केलं होतं. आई बापाच्या गळ्याला दोरी बायको खांद्यावरी. काय केलं होतं पुंडलिकरायाने एक केलं होतं आई बापाच्या गळ्यामध्ये दोरी बांधावी आणि काशी यात्रेला निघावं. ज्यावेळी कळालं आई बापासारखं आपलं कोणीच सोडवणार नाही
त्यावेळी परमात्मा सुद्धा प्राप्त करून घेतला एवढी ताकद आई वडिलांच्या शक्तीमध्ये विठाला विठाला म्हणून एक कवीनं फार सुंदर सांगितलं बघा ऐका फार सुंदर कवीनं सांगितलंय आई वडील माझे थोर काय सांगू त्यांचे उपकार आई वडील माझे थोर काय सांगू त्यांचे उपकार काय सांगू त्यांचे उपकार जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार जीवनाच्या वाटेवरती आई माझी सागर दिला तिने ऐका तडप त्याहून हात रख रख त्या रानात राहिली समाजासाठी तू ग कष्टाच्या घामात महाराज प्रत्येक आईला वाटत अरे माझा बाळू मोठा व्हावा प्रत्येक आईची इच्छा असते बाबा अरे माझ्या मुलाचं नाव कुठेतरी चार चौघामध्ये व्हावं माझा मुलगा इंजिनियर व्हावा माझा मुलगा डॉक्टर व्हावा माझा मुलगा कुठेतरी चार चौघामध्ये त्याचं नाव व्हावं हे प्रत्येक आईची इच्छा होत असते महाराज किती मोठा मुलगा शिकून जरी मोठा झाला तरी सुद्धा त्या मुलाला संस्कार जर नसतील तर जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात बाबा अरे आयुष्यभर परमार्थ करून वृत्ती स्थिर नसेल तर त्या परमार्थाला शून्य किंमत आहे सज्जना हो म्हणून परमात्म्याचं चिंतन करत असताना शुद्ध अंतकरणानं परमात्म्याचं नाम चिंतन करा कारण शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला दुरी नाही देव त्याला दुरी नाही देव त्याला शुद्ध ज्याचा भाव झाला दुरी नाही देव त्याला दुरी नाही देव त्याला काहीच लागत नाही महाराज शुद्ध देवाला फक्त भाव लागत असतो म्हणून आपण प्रसंग सांगत होतो काही जीवन होत संत कुणाला म्हणावं साधू कुणाला म्हणावं ज्या शिवाकासाराच्या पत्नीनं सांगितलं तुकोबाऱ्याला शिवाकासाराच्या पत्नीनं महाराज घरी बोलवलं बोलवल्यानंतर कार्तिक महिना होता ऐका रे सज्जना हो कार्तिक महिना होता आणि कार्तिक महिन्यामध्ये महाराज प्रत्येक जण काकडा करत असतो प्रत्येक आपल्या गावामध्ये एक नाही महाराज प्रत्येक गावामध्ये काकडा होत असतो त्यावेळेचा प्रसंग आहे मला काय सांगायचं आहे जगद्गुरु तुकोबरायणी क्रोधावर सुद्धा विजय मिळवला त्यावेळी तुकोबरायणी महाराज त्या ठिकाणी आले आणि आल्यानंतर त्यांची पूजा झाली तुकोबरायांनी सकाळी आंघोळ करण्यासाठी ज्यावेळी पत्नीला शिवबा कासाराच्या पत्नीला त्यांचा वैर घ्यायचा होता का काहीतरी महाराज माझ्या मालकाला जर असंच संन्याशी बनवलं तर काय करावं म्हणून तिनं वैर केला होता आणि त्या शिवबा कासाराच्या पत्नीनं सांगितलं महाराज करा आंघोळ महाराज 3 तास गरम असं उकळलेलं पाणी पाहिलं 3 तास महाराज उकळतेलं पाणी त्या ठिकाणी ठेवलं होतं बघा अरे ऐका कुठेतरी विचार करा आपल्याला जर थोडं जर पाणी तापलं असेल तर अंगावर टाकलं तर आपल्याला किती त्रास होतो पण ज्यावेळी 3 तास गरम गरम उकळत असणारं पाणी ज्यावेळी जगद्गुरु तुकोबरायासाठी ठेवलं आणि महाराज वैर घ्यायचा होता पण तुकोबरायला सांगितलं तुकोबराया करा चालू करा आंघोळ करण्यासाठी तुम्ही थांबा बघा मी टाकू का तुकोबराया महाराज असणाऱ्या शिवबा कासाराच्या पत्नीनं सांगितलं त्यावेळी शिवबा कासाराच्या पत्नीनं महाराज पाणी घ्यावं आणि उकळत गरम पाणी महाराज तुकोबरायाच्या अंगावर टाकलं टाकल्यानंतर तुकोबराया धावा करता देवा मागे फिरून सुद्धा बघत नाहीत क्रोध जिंकलाय तुकोबरायाने सज्जन हो ऐका तुकोबराय म्हणतात काय म्हणतात तुकोबराय ऐका अरे पेटून उठला वनवा सारा तिन्ही जगाला लागलिया नसे
बसते निवारा कुठे मी जाऊ सांग विठला प्रसंग आहे सज्जना हो कुठे तरी साधू संतांचं जीवन समोर आणा अरे आपल्याला जर थोडा त्रास होत असेल तर आपण कुठेतरी महाराज परेशान होतो परंतु जळे माझी काया वा बाबा लागला जळे माझी काया लागला हरी बोल जळे माझी काया सज्जनाव काय प्रसंग आहेत असे प्रसंग आहेत सज्जनाव आपल्याला वर्षभर आपल्या डोक्यामध्ये बसतील आपल्या डोक्यामध्ये राहतील काही साधू संतांचं जीवन आहे काही साधू संतांची असणारी महाराज या ठिकाणी शक्ती आहे कामावर जगद्गुरु तुकोबरायनी विजय मिळवला क्रोधावर जगद्गुरु तुकोबरायनी विजय मिळवला तुकोबराय म्हणतात बाबा अरे किती जरी त्रास झाला परंतु त्या परमात्म्याला विसरू नका कारण पहाते पांडव अखंड वनवासी परिद्या देवासी आठवती ज्यावेळी दुःख आलं ना दादा हो त्यावेळी खरोखर परमात्म्याचं स्मरण करा ज्यावेळी दुःख आलं ना त्यावेळी परमात्म्याला म्हणा एक वेळ करिया दुःखा वेगळे दुरिताचे जाऊनी आठवी न पाय आमाजा न बसरा आणि दिस पांडुरंगा प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकायचं आहे आपल्याला कारण जीवन हे शिकण्याकरता आलेलं आहे आपण प्रत्येकाने या ठिकाणी महाराज किती जरी काही केलं तर या ठिकाणी जीवनाची शेवट असणारा महाराज आपण लहान विद्यार्थी अवस्थेमधूनच आमच्या संस्थेचे असणारे संस्थापक माझे मामा ज्यांच्यामुळे आज मी कीर्तन करतोय ज्यांच्यामुळे ते आज या ठिकाणी आता आलेले आहेत बघा त्यांनी म्हणावं ते मला प्रत्येक वेळी सांगतात बाबा ऐक हे का नाही मला प्रत्येक वेळी सांगतात अरे साईनाथ दररोज किती जरी मोठा झालास किती जरी कीर्तन केलास तर आयुष्यभर विद्यार्थी अवस्थेमध्ये राहा ही मोठ्याची शिकवण आहे विठाला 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 विचार करत असताना सज्जन हो जीवन जगत असताना एखाद्या मोठ्याचा आधार आपल्या सोबत असावा म्हणून लहान मुलालाही संस्कार करा कारण स्वामी ज्यावेळी विवेकानंद स्वामी होते महाराज काही जीवन होतं लहानपणीचा प्रसंग आहे ज्यावेळी लहानपणी विवेकानंद स्वामीने महाराज त्यांना त्यांच्या आईनं महाराज उचलून घ्यावं आणि उचलून घेतल्यानंतर वडिलाला वाटलं बाबा आज एवढा मोठा मी शिक्षक आहे ज्यावेळी बॅलिस्टर होतो एवढा मोठा मग माझ्या मुलाला विचारायचं आहे मला किती मोठा तू होणार आहेस त्यावेळी त्यांच्या महाराज मुलांनी
महाराज मुलाला स्वामी विवेकानंदी प्रसंग विचारला, बाळा अरे मोठा झाल्यानंतर तुला काय व्हायचंय असं विचारल्यानंतर तू लहान मुलगा होता महाराज, तो म्हटला बाबा अरे मला मोठा झाल्यानंतर मला घोडे चालवणारा व्हायचंय, घोडे चालवणारा व्हायचंय. म्हटल्यानंतर राग आला बाळा, बा त्या ठिकाणी बाबाला राग आला, राग आलेला बाप महाराज हाताची बाई पाठी मागं सारली, काढ दिशी महाराज, कशी मारली कृष्णा महाराज, काढ दिशी कानाखाली मारली महाराज. राग आला, लेकरू रडायला लागलं, लहान होतं लेकरू रडायला लागलं, आईनं उचलून घेतलं. संस्कार आईने करावं लागतात हे मला सांगायचंय, लक्ष देऊ नाही का, आई उचलून घेतली बाळाला, उचलून घेऊन देवऱ्यामध्ये ठेवत आहे, देवराम देवऱ्यामध्ये घेतली आणि देवऱ्याच्या जवळ गेल्यानंतर त्या ठिकाणी मूर्ती होती. यदा यदा हि धर्मश्च ग्लानिर्भवति भारत अभ्युता नाम धर्मश्च तदात्तान सृजाम्यहम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. त्या ठिकाणी घोडे चालवणारा कृष्ण परमात्मा पाहिला आणि त्यांनी ठिकाणी सांगितलं बाळा उद्या जर घोडे चालवणारा व्हायचा असेल तर असा हो की आईचे संस्कार आहेत. विठाला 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 म्हणून महाराज ज्यावेळी तुकोबाराच्या महाराज अंगावर पाणी ओतलं त्यावेळी तुकोबराय म्हणतात खरोखर माझ्या अंगावर एवढं पाणी ओतलं तरी सुद्धा मला काही त्रास झाला नाही. म्हणून जगद्गुरु तुकोबराय म्हणतात माझा शेवट गोड झाला शेवट तो भला शेवट तो माझा शेवट गोड झाला विठोबा रघुमार हरी जय जयमार एका पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही सर्वजण या ठिकाणी पाटणकर कुटुंबियाच्या मुळे या ठिकाणी तुम्ही सर्वजण आलात. बघा आल्यानंतर ज्यावेळी महाराज जेथे कीर्तनाची जागा तिथे पांडुरंग उभा, आणि ज्या कीर्तनामध्ये पांडुरंग येतो त्याच कीर्तनामध्ये कीर्तन शांत होतं आणि कुठेतरी महाराज शांत चित्ताने माणसं लोक लक्ष देऊन ऐकतात. विठाला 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 का. अरे कुठे प्रत्येक गोष्टीतून काही ना काही माणसानं शिकायचंय. बघा ज्यावेळी गळ्यामध्ये माझ्या तो सुंदर हार घातला होता त्याच्यातून सुद्धा काहीतरी शिकायचंय. तुम्ही सर्व नवीन आहात पण प्रत्येक कीर्तनामध्ये सांगत असतो ऐका काय त्या या ठिकाणी अर्थ आहे. बघा ऐका तरी फुल बोले माळ्याला फुल बोले माळ्याला किती तोडसील तोड तोड मला एक दिवस असा मीच सजवून नेईन तुला. फुल माळी दादाला सांगतो हे माळी दादा ऐक रे बाबा एक दिवस मीच तुला सजवून नेणार आहे त्यामुळे कितीही जरी घमंड करत असतील माझ्यासारखा कोणी नाही म्हणत जर असतील तरी सुद्धा या ठिकाणी मीच तुला सजवून नेणार आहे. कापड बोले शिंप्याला कापड बोले शिंप्याला
किती फाडसील फाड फाड मला एक दिवस असा येईल मीच गुंडाळून नेईन तुला. बघा अरे प्रत्येक गोष्टीतून अर्थ आहे. प्रत्येक गोष्टीचा अर्थ जर पाहायला गेला तर महाराज कापड शिंप्याला महाराज सांगतोय प्रत्येकाला प्रत्येक गोष्टीतून काही ना काही शिकायचं आहे. म्हणून सज्जन हो महाराज म्हणतात बघा त्या पंढरपूरला गेलो आणि पंढरपूरला गेल्यानंतर काय झालं अभंगाचं दुसरं आलो निजाच्या माहेराय आलो निजाच्या माहेराय बाबा मी पंढरपूरला गेलो आलो निजाच्या माहेरा भेटी रखुमाईच्या वरा. काय अवस्था होती बघा. अरे तू को बराय सुद्धा म्हणतात जी मुलगी कन्या सासुर्यासी जाये मागे परतनी पाहे तैसे झाले माझ्या जीवा केव्हा भेटसी केशवा. अरे एखादी मुलगी महाराज विचार करा सज्जना हो माहेरातील माय जर आपली त्या ठिकाणी नसेल तर त्या माहेरामध्ये महाराज आपलं काही सुद्धा कोणी सुद्धा नसतं. एकदा माय गेली ना दादा हो नंतर आपल्याला माहेरामध्ये कोणीच विचारत नाही. आपला भाऊ विचारत नाही ना कोणी सुद्धा विचारत नाही. सज्जना हो ऐका. अरे ज्याची माय गेली त्याचा सुखाचा समुद्र आटला. कारण तेवढं सुख तेवढं जवळ घेऊन बोलवणारी व्यक्ती जीवनामध्ये दुसरी कोणी सुद्धा नाही. ती आई फक्त आई करू शकते. म्हणून जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात बाबा एखादी मुलगी जशी माहेरला जाते त्यावेळी मागे परतून परतून फिरत असते. अरे कुठे आहे माझा भाऊ कुठे आहे माझे पप्पा कुठे असतील माझी आई. महाराज बघत असते कन्या सासुर्याशी जाई मागे परतून. आणि तशी अवस्था माझी विठ्ठलाला भेटण्याकरता झालेली आहे. म्हणून कुठेतरी आपण त्या तुकोबारायांचं नाव आज कितीतरी वर्ष झाली महाराज. कारण आळंदी सोहळ्याला बघितल्यानंतर खरोखर ज्ञानोबा तुकाराम म्हटल्यानंतर संध्याकाळी गुलाबजामून भेटतो. काय ज्ञानोबा तुकाराम संध्याकाळी गुलाबजामून आहे का नाही महाराज अनुभव आहे. आम्ही वारीमध्ये असतो ज्यावेळी वारीला गेल्यानंतर महाराज काहीच कमी नसतं. वारीला जाण्याच्या आधी महाराज उद्भक्ती पैलवान माणूस राहतो आणि वारीवरून येताना आहे का नाही हा अशी अवस्था आहे. म्हणून खायला काही कमी नाही प्यायला काही कमी नाही अशा अवस्थेमध्ये परमात्म्याचं चिंतन करा सज्जन हो. म्हणून महाराज म्हणतात आलो निजाच्या माहिरा भेटी रखुमाईच्या वरा. त्या ठिकाणी काय झालं महाराज म्हणतात बाबा त्या ठिकाणी गेल्यानंतर जेवढं माझं दुःख होतं संपूर्ण जे दुःख होतं त्या परमात्म्याच्या मुळे परमात्म्याच्या नामचिंतनामध्ये नष्ट झालं. अभंगाचं तिसरं परिहार झाला परिहार झाला परिहार झाला परिहार झाला परिहार झाला
आलो नी जाचा माहेरा परिहार झाला व घ्या दुःखाचा मागिला जेवढं दुःख होतं ते संपूर्ण नष्ट झालं त्यामुळे परमात्म्याचं नाम चिंतन सतत करण्याचा प्रयत्न करा म्हणून जगद्गुरु तुकोबाराय सांगतात बाबा परमात्म्याचं चिंतन करत असताना शेवटपर्यंत त्या परमात्म्याचं चिंतन माझ्या मुखामध्ये आता राहावं एवढीच इच्छा माझ्याकडे आहे म्हणून जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या शेवटच्या चरणात झालेली कीर्तन रूपी सेवा या ठिकाणी परमहात्म्याच्या या ठिकाणी चरणावर समर्पित करून या ठिकाणी सर्वांचं पुन्हा एकदा आभार मानतो.